जय शिवराय स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखीन एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण न्यू स्टँडिंग व्हिडिओ स्टेटस व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत। तर आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशन ॲपमधून बनवणार आहोत। तर आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केले तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल केले असेल ते मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या। तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यात काही पण अडचण असल्यास तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, आपण तिथे तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करू। सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचे आहे। अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला इथे प्लसवरती क्लिक करायचं आहे। प्लसवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे 9.16 बॅकग्राऊंड रेशो सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे क्रिएट प्रोजेक्टवरती टच करायचं आहे। क्रिएट प्रोजेक्टवरती टच केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला इथं ऑडिओमध्ये जाऊन आपल्याला इथे एक सॉन्ग सिलेक्ट करून घ्यायचा आहे। तर आपल्याला इथं ज्या सॉन्गवरती स्टेटस व्हिडिओ बनवायचा आहे तो सॉन्ग आपल्याला इथं घेऊन घ्यायचा आहे। घेऊन घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे। त्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि आपल्याला इमेज थोडासा वाढवून घ्यायचा आहे। वाढवून घेतल्यानंतर व्यवस्थित आपल्याला तो इमेज अशा पद्धतीने व्यवस्थित एकदम सेट करून घ्यायचा आहे। सेट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला हा इमेज आपल्याला लास्टपर्यंत वाढवून घ्यायचा आहे। वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत ते इमेजवरती टच करायचं आहे। आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर परत आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे। इमेज घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे। इमेज थोडासा आपल्याला अशा पद्धतीने लहान करून घ्यायचा आहे। लहान करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इमेज असा लहान करून घ्यायचा आहे। लहान करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपण इथे एक PNG दिलेला आहे, तो PNG आपल्याला इथं घ्यायचा आहे। मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे, 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन तो PNG आपल्याला इथं लहान करून घ्यायचा आहे। लहान करून घेतल्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि PNG अशा पद्धतीने आपल्याला इथं सेट करून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने आपल्याला इथं सेट करून घ्यायचं आहे। सेट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आणि शेप इमेज आपल्याला इथं घ्यायचा आहे। शेप इमेज घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे एडिट शेपमध्ये जायचं आहे। एडिट शेपमध्ये गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने शेप इमेज आपल्याला वाढवून घ्यायचा आहे। आपल्या इमेजपर्यंत आपल्याला तो जेवढा आपला इमेज आहे तिथपर्यंत असा वाढवून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथं वायवरती टच करायचं आहे आणि वायवरती टच करून आपल्याला अशा प्रकारे राईट साईडला फिरवून अशा पद्धतीने आपल्याला वाढवून शेप इमेज घ्यायचा आहे। वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅक घेऊन जायचं आहे। बॅक घेऊन आल्यानंतर काय करायचं आहे, इथं शेप इमेजवरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला 3 खालचा इमेज सोडून द्यायचा आणि 3 आपल्याला इमेजवरती आणि याच्यावरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे। आणि आपल्याला इथं काय करायचं आहे, इथं सर्वात वरती तुम्हाला 3 ऑप्शन दिसणार आहेत, त्याच्यामधल्या ऑप्शनवरती आपल्याला टच करून अशा पद्धतीने आपल्याला ग्रुप करून तयार करून घ्यायचं आहे। खालच्या इमेजवरती आपल्याला टच करून घ्यायचं आहे। खालच्या इमेजवरती टच केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इफेक्टमध्ये जायचं आहे। इफेक्टमध्ये गेल्यानंतर ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे। ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे इफेक्ट सर्च करायचा आहे। गुशियन ब्लर्स आपल्याला इफेक्ट इथं सर्च करून घ्यायचा आहे। गुशियन ब्लर हा आपल्याला इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथं स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे। स्टँडर्ड सेटिंगवरती टच केल्यानंतर आपल्याला इथं त्याचा ब्लर वाढवून घ्यायचा आहे 0.295 0.295 आपल्याला त्याचा ब्लर अशा पद्धतीने वाढवून घ्यायचा आहे। वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत त्या इमेजवरती टच करायचं आहे। ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे। ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे। ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं चॅनल RGB हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे। चॅनल RGB हा इफेक्ट आपल्याला सर्च करून घ्यायचा आहे आणि स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे आणि परत त्या चॅनल RGB वरती टच करायचं आहे आणि आपल्याला इथं सर्वात खालच्या
सर्वात खालच्या रेषेमध्ये तुम्हाला बी दिसणार आहे, त्याच्यावरती तुम्हाला टच करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक येऊन आल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आता आपल्याला वरच्या इमेजवरती आपल्याला टच करून घ्यायचं आहे आपल्या ग्रुपवरती टच केल्यानंतर आपल्याला ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर परत आपल्याला ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला रफेन्स एज हा इफेक्ट आपल्याला सर्च करून घ्यायचा आहे. रफेन्स एज हा इफेक्ट आपल्याला सर्च करून घ्यायचा आहे. सर्च करून घेतल्यानंतर आपल्याला त्या स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगवरती टच केल्यानंतर आपल्याला त्याचा स्ट्रेंथ आपल्याला ठेवायचा आहे 0.722. 0.722 आपल्याला ठेवून द्यायचं आहे. ठेवून द्यायचं आहे. ठेवून दिल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, त्याचा आपल्याला इक्वलेशन आपल्याला त्याच्यावरती टच करायचं आहे आणि आपल्याला त्याच्या शेवटपर्यंत जायचं आहे. शेवटपर्यंत गेल्यानंतर आपल्याला त्याचा 14.25 अशा पद्धतीने ठेवून द्यायचं आहे. तर आपल्याला 14.25 ठेवून द्यायचं आहे. 14.25 सिलेक्ट आपल्याला ठेवून द्यायचं आहे. ठेवून दिल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला खाली जायचं आहे. खाली आपल्याला जायचं आहे डेटॉलमध्ये जायचं आहे. डेटॉलमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं 2 झिरो करून घ्यायचं आहे. 2 झिरो करून ठेवून द्यायचं आहे. ठेवून दिल्यानंतर आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर परत आपल्याला इथं ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं ऑसिलेट हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे. ऑसिलेट हा इफेक्ट सर्च करून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्या स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगवरती टच केल्यानंतर आपल्याला त्याच्या ऑसिलेटमध्ये जायचं आहे. ऑसिलेटमध्ये गेल्यानंतर अँगल आपल्याला ठेवून द्यायचा आहे. 90 डिग्री आपल्याला ठेवून द्यायचं आहे. 90 डिग्री ठेवून द्यायचं आहे. ठेवून दिल्यानंतर आपल्याला त्याचा फ्रिक्वेन्सी ठेवायचा आहे. फ्रिक्वेन्सी ठेवायचा आपल्याला 0.30 ठेवून द्यायचं आहे. 0.30 ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला आता काय करून घ्यायचं आहे, आपल्याला इथं लास्टपर्यंत जायचं आहे. लास्टपर्यंत आपल्याला इथं टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती जाऊन आपला ग्रुप तिथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. तिथपर्यंत ग्रुप वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आता इथं आपल्याला टेक्स्ट लिहून घ्यायचे आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सॉन्ग इथं आपल्याला इथं प्ले करून घ्यायचं आहे आणि आपल्याला जे काय आपले सॉन्ग असतील ते आपल्याला इथं लिहून घ्यायचे आहेत. तर आपल्याला इथं अशा पद्धतीने सॉन्गच्या हिशोबाने आपल्याला इथं बीट करून घ्यायचे आहेत. बीट करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं टेक्स्ट लिहून घ्यायचे आहेत. तर टेक्स्ट कशा पद्धतीने लिहून घ्यायचे आहे, तर आपल्याला समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे. समोरच्या बीटपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. टेक्स्टमध्ये जायचं आहे. टेक्स्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं जे काय आपले टेक्स्ट असतील ते आता इथं लिहून घ्यायचे आहेत. टेक्स्ट लिहून घेतल्यानंतर आपल्याला इथं कोणताही एक फॉन्ट घेऊन घ्यायचा आहे. फॉन्ट घेतल्यानंतर आपल्याला इथं टेक्स्ट व्यवस्थित लिहून घ्यायचे आहेत आणि आपल्याला इथं कलर त्याचा व्हाईट करून घ्यायचा आहे. व्हाईट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं व्यवस्थित टेक्स्ट आपल्याला वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, टेक्स्टवरती आपल्याला टच करायचं आहे आणि अशा पद्धतीने इथं खालच्या बाजूला घेऊन घ्यायचे आहेत. खालच्या बाजूला घेऊन घेतल्यानंतर समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि आपल्याला त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला टेक्स्टवरती टच केल्यानंतर आपल्याला इथं ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं टेक्स्टमध्ये जायचं आहे. टेक्स्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं टेक्स्ट ट्रान्सफॉर्मर याच्यामध्ये जायचं आहे. टेक्स्ट ट्रान्सफॉर्मरमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगवरती टच केल्यानंतर आपल्याला तिथं स्टार्टला एक की देऊन द्यायचं आहे. स्टार्टला एक की देऊन दिल्यानंतर आपल्याला इथं थोडंसं समोर येऊन जायचं आहे. थोडंसं समोर येऊन गेल्यानंतर आपल्याला परत इथं एक की देऊन द्यायचं आहे. की देऊन दिल्यानंतर आपल्याला इथं पूर्ण 100पर्यंत आपल्याला वाढवून घ्यायचं आहे.
पुरं 100पर्यंत आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं स्पेसमध्ये जायचं आहे. स्पेसमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं -0.1 करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, त्यानंतर आपल्याला इथं जायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं स्ट्रेचमध्ये जायचं आहे. स्ट्रेचमध्ये गेल्यानंतर आपल्याला ते पण आपल्याला -0 करून घ्यायचं आहे. -0.1 करून घ्यायचं आहे. -0.1 करून घ्यायचं आहे. -0.1 करून घेतल्यानंतर आपल्याला इथं अल्फामध्ये जायचं आहे. अल्फामध्ये गेल्यानंतर आपल्याला अल्फा पण आपल्याला -0.1 करून घ्यायचं आहे. -0.1 करून घेतल्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपल्याला इथं कलर ऑन करून घ्यायचा आहे. ऑन करून घेतल्यानंतर कलर आपल्याला तिथं व्हाईट कलर घेऊन घ्यायचा आहे. व्हाईट कलर घेऊन घेतल्यानंतर आपल्याला बॅक घेऊन जायचं आहे. बॅक घेऊन गेल्यानंतर परत आपल्याला ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. परत आपल्याला ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर परत आपल्याला इथं ग्लो हा इफेक्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथं ग्लो या इफेक्टवरती टच करून घ्यायचं आहे. इफेक्टवरती टच केल्यानंतर आपल्याला स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगवरती टच केल्यानंतर ग्लो या इफेक्टमध्ये जायचं आहे. ग्लो या इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला रेडियस आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. 25 आपल्याला करून घ्यायचा आहे. 100 आहे तर तिथं आपल्याला 25 करून घ्यायचं आहे. 25 आपल्याला ठेवून द्यायचं आहे. 25 ठेवून दिल्यानंतर आपल्याला तिथं अल्फावरती टच करायचं आहे. अल्फावरती टच केल्यानंतर आपल्याला तिथं 75 आहे तर आपल्याला तिथं 52 करून घ्यायचं आहे. 52 करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक येऊन आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला जिथं आपण त्या टेक्स्टवरती प्रेस करून ठेवायचं आहे आणि इथे ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि आपल्याला कॉपी लेअर करून घ्यायची आहे. कॉपी लेअर केल्यानंतर परत आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथे पेस्ट लेअर करून द्यायची आहे आणि समोरच्या बीटपर्यंत आपल्याला ते वाढवून घ्यायचे. इथं टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला अशा पद्धतीने वाढवून घ्यायचे आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती टच करायचं आहे. टेक्स्टमध्ये जायचं आहे. एडिट टेक्स्टमध्ये जाऊन आपले जे काय टेक्स्ट असतील ते तिथं आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि समोरचे टेक्स्ट जे काय असतील आपले ते आपल्याला तिथं लिहून घ्यायचे आहेत. लिहून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला तिथं अशाच पद्धतीने आपल्याला इथं बीट आपल्याला देत जायचं आहे आणि आपले टेक्स्ट जे काय असतील ते आपल्याला तिथं देत जायचं आहे. तर आपल्याला अशाच पद्धतीने लास्टपर्यंत टेक्स्ट लिहून घ्यायचे आहे. त्यानंतर काय करायचं आहे, इथं आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं आपलं एका फोल्डरमध्ये जायचं आहे. व्हिडिओ घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. त्यानंतर ब्लेंडिंग या ओपेसिटीमध्ये जायचं आहे. लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे. व्हिडिओच्या लास्टपर्यंत आल्यानंतर आपल्याला तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे.